नमस्कार. देश यात्रामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत नागपूरमध्ये आणि नागपूरमधल्या एका ऐतिहासिक वास्तूमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाणार आहे. आज आपण भेटणार आहोत रघुजी राजे भोसले यांचे वंशज मुधोजी राजे यांना. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ज्या चार भोसल्यांच्या गाद्या प्रसिद्ध आहेत त्यापैकी एक नागपूरची रघुजी राजे भोसलेंच्या वंशजांची जी शाखा आहे या शाखेने जो पराक्रम केला हा इतिहासामध्ये फार मोठ्या प्रमाणात नोंदला गेलेला नाही तरी पण त्यांचं काम खूप महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अटक ते कटक हे मराठी साम्राज्य ज्या पद्धतीने ज्या विस्ताराने पसरलेलं होतं त्यातलं कटकपर्यंतचा जो पराक्रम आहे ओरिसापर्यंत मराठी साम्राज्य नेण्याचा जो पराक्रम आहे तो रघुजी राजे भोसले यांनी केलेला होता. त्यानंतरचा इतिहास फार कमी लोकांना माहिती आहे. तो आपण आता मुधोजी राजे भोसले त्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याकडून एकूण इतिहासाबद्दल जाणून घेणार आहोत. चला आपण भेटूया मुधोजी राजे भोसले यांना. नमस्कार महाराज. तुम्ही देशयात्रा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला संमती दिली याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो तुम्हाला. एकूणच तुमचा जो इतिहास आहे हा इतिहास जेवढा इतर मराठा राजघराण्यांचा इतिहास महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे तेवढा नागपूरच्या रघुजी राजांनी जो पराक्रम गाजवला आणि त्यानंतरच्या त्यांच्या सगळ्या वंशजांनी तो फार कमी प्रमाणात चर्चेला आहे. याबद्दल तुम्ही काय म्हणाल? त्याचं कारण आहे की प्रथम रघुजी महाराजांनी हे फार मोठं एक शौर्य गाजवलेलं आहे आणि हिंदवी स्वराज्याची जी स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती त्याचा विस्तार हा प्रथम रघुजी महाराजांनी केला आणि त्यांचं राज्य जे होतं नागपूरकरांचं अटक ते कटक राज्य बरोबर. आणि फक्त जे आपण जी खंत व्यक्त करत आहोत की इतिहास जो त्यांचा प्रसिद्ध झाला नाही त्याचं कारण असं आहे की सदा युद्धामध्ये आणि संमलित राहत होते त्यामुळं जिथं भी अन्याय व्हायचा त्या ठिकाणी ते सदैव धावत जायचे. कारण आम्हाला बघा अटकेपार झेंडे फडकावणारे राघोबा दादा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहेत. त्यांच्याबद्दलच्या अनेक कथा इतिहासाच्या पुस्तकामध्ये शिकवल्या गेल्या. परंतु कटकपर्यंत म्हणजे ओरिसेच्या पलीकडे मराठी साम्राज्याचा विस्तार करणारे रघुजीराजे भोसले त्यांच्या ज्या कथा आहेत त्यांच्या पराक्रमाच्या ज्या गाथा आहेत त्या मात्र तमाम मराठी माणसांपर्यंत तेवढ्या प्रमाणात पोहोचलेले नाहीत. त्याचं आम्ही आपल्याला कारण सांगतो की सतत जिथे अन्याय असला त्या ठिकाणी ते सतत पोचायचे आणि अन्यायाविरुद्ध त्यांचा सर्वात मोठा लढा होता. आणि कालांतराने होत होत जेव्हा ब्रिटिश आले त्यावेळेस हिंदुस्थानामध्ये आपल्याला आठवत असेल की चार पाच राजघराणेच असे की जे ब्रिटिशशी युद्ध केलं बरोबर त्यामध्ये नागपूर एक हे घराणं आहे. आणि आपण जर इतिहासाच्या पाण्यात चालले तर आपल्याला माहिती मिळेल की जे जे राजे ब्रिटिशांविरुद्ध लढले ते राजांचं राज्याचं ही नासधूस जास्ती प्रमाणात झाली. आपला आपला वाडा सुद्धा मोठ्या प्रमाणात जाळपोळ करण्यात आला आहे. हा ब्रिटिशांनी जाळला हा सतत 6 महिने हा वाडा पेटत राहिला. बापरे. आणि अशाच प्रकारचं झाशीचं झालेलं आहे, अशा प्रकारचं सातारा झालेला आहे आणि बहादूरशाह जफर फॅमिली म्हणजे आपण हा इतिहास ह्याच्यासाठी साक्ष आहे की ब्रिटिशांशी लढल्यानंतर जी नुकसान झाली त्या नुकसानानंतर त्याच्यामध्ये इतिहास बी दबल्या गेला कुठं ना कुठं. तुम्ही या नुकसान भरपाईच्या विरोधात ब्रिटिश राजघराण्याशी लढतात हे खरं आहे? हो, मी इंग्लंडला केस चालू आहे आणि ती 7 स्टेपमध्ये केस असते आणि कोणचं बी राज्याचं राजा पराभव झाल्यानंतर राजाचा खजिना हा कुणी घेऊन जाऊ शकतो पण स्त्रीधन हे घेण्याचा अधिकार कुणाला नव्हता. हे त्यावेळेसपासून बी नव्हतं आणि आता बी स्त्रीधनला इन्कम टॅक्सनं सर्वीकडनं एक मान्यता आहे बरोबर. आणि जे स्त्रीधन त्यांनी नेलं ते स्त्रीधनासाठी आमचा आज बी लढा चालू आहे. किती होतं स्त्रीधन ते स्त्रीधन त्यावेळेस तर कोटीच्या वर होतं. कोटी म्हणजे तोळ्यांमध्ये आपण म्हणू किंवा किलो मध्ये म्हणालं तर तोळ्यांमध्ये नाही ऍक्च्युली आमच्या जवळ जी नोंद आहे ते स्त्रीधन मध्ये त्यांनी जे वॅगन्स असतात ट्रेनच्या त्या 100 वॅगन सोनं आणि 250 वॅगन चांदी ही ते इथून घेऊन गेलेत. आणि बाकी जे रत्न आहेत ते रत्न बी ते भरपूर घेऊन गेले. त्याच्यामध्ये एक रत्न असं आहे की ज्याला दर्यायी नूर म्हणतात दर्यायी नूर तो कोहिनूर पेक्षा बी मोठा आहे आणि तो नागपूर भोसल्यांकडे होता. तो दर्यायी नूर त्यांनी त्या वेळेस घेऊन गेले.
तो आता कुठे आहे तुम्हाला? इंग्लंडच्या लॉर्ड्स बँक म्हणून आहे, बँक ऑफ लॉर्ड्स म्हणतात त्याला, त्या बँकेमध्ये. आणि ती बँक जी आहे ती नागपूरकर भोसल्यांच्या फंड पासूनच चालू आहे. आज बियाने आमचा लढा त्याच्यासाठी एकच स्त्रीधनसाठी आहे. आणि तिथं जी केस आहे ती 7 स्टेपमध्ये असते. 80 वर्षापासून आम्ही भांडत आहोत. 80 वर्षांपासून हे माझी समजा आपण चौथी पिढी हे मी आज बी ती केस मध्ये मी आहे. त्याचं कारण असं की तिथं फैसले जरूर लवकर होतात, पण हा फंड इंडियाला देण्याचा आहे. भारतीय एका राजा हा भांडतो आहे, त्यासाठी ते जेवढं टाळू शकतात तेवढं ते टाळतात. दुसरा प्रॉब्लेम तिथं काय, दोनच पार्टी आहेत, एक तर ऑफिसर्स पार्टी म्हणतो आणि एक लेबर पार्टी. बरोबर. लेबर पार्टी जेव्हा सत्तेवर येते तेव्हा ह्या आमच्या केसला फार सपोर्ट मिळतो. ओके. आणि जेव्हा ही रॉयल पार्टी आणि ऑफिसर पार्टी येते त्यावेळेस ही केस दबल्या जाते. आता नागपूर जे एकेकाळी पूर्ण देशाच्या राजकीय घडामोडीमध्ये केंद्रस्थानी राहिलेलं होतं, आता पुन्हा नागपूर केंद्रस्थानी आलं आहे. म्हणजे संघाचं मुख्यालय इथे आहे आणि संघाचे पंतप्रधान दिल्लीमध्ये बसलेले आहेत. नितीन गडकरी जे नागपूरचे आहेत ते दिल्लीमध्ये अत्यंत महत्त्वाचं पद भूषवत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा तुमचे नागपूरचेच झालेले आहेत. तर आता कसं वाटतं तुम्हाला? नाही, नागपूर हे पहिलेपासून जर आपण बघितलं तर एक राजधानी म्हणून फार जुनं राहिलेलं. वाकाटक राजा, नागलोक राजा या सर्वांच्या राजधान्या राहत आल्या. आणि काही काळ जसं नागपूर आपण म्हटलं झोपलेल्या अवस्थेत होतं, पण आता हे जे नवीन घडामोडी आहेत त्याच्यामुळे नागपूरला एक चांगलं आज एक प्रतिष्ठेचं स्थान आलेलं आहे. आणि नागपूरचा विकास या निमित्ताने एक चांगला विकास. मला एक जरा वादग्रस्त प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतो की नागपूर हे शहर तुम्ही म्हणालात की इतिहास काळापासून या शहराला राजधानीचा दर्जा होता, पण स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र राज्याची जेव्हा स्थापना झाली 1960 मध्ये पूर्ण देशातलं नागपूर हे असं एकमेव शहर असेल जे ज्याचा राजधानीचा उपराजधानी दर्जा झालेला आहे, म्हणजे खाली आलेला आहे. भारतामध्ये एकमेव शहर आहे आणि हेच दुर्दैव आहे. कारण की थोड्या पिरियडसाठी एक आपल्या राज्याचं एक सीमारेखा तयार करायची होती म्हणून नागपूरला महाराष्ट्रामध्ये घेण्यात आलं. कारण कुठेतरी महाराष्ट्राची बॉर्डर कमी पडत होती म्हणून इकडे घेण्यात आलं. पण ज्यावेळेस घेण्यात आलं त्यावेळेस कबूल हे होतं की काही वर्षांतर पुन्हा आम्ही नागपूरला राजधानीचा दर्जा हा देऊ. पण तो राजकारणाच्या हेतू परस्परमुळे बाकी इतर ह्याच्यामुळे म्हणा तो दर्जा तो देऊ नाही शकला. आणि उपराजधानी म्हणून नागपूर. तुम्ही स्वतंत्र विदर्भाला समर्थन देता का? विदर्भ स्वतंत्र विदर्भाला मी समर्थन देतो. कारण की विदर्भ एक वेगळं महत्त्व ठेवते आणि आज जर आम्ही स्वतंत्र झालो तर मला वाटतं विदर्भाचा विकास हा फार चांगल्याने होईल. आणि विदर्भ स्वतंत्र झालं तर एक अस्तित्व विदर्भाचं वेगळं निर्माण होईल. महाराज तुम्हाला वेगळा प्रश्न विचारतो. हे मदकं आणि तुमचं सगळं प्राणीप्रेम पक्ष्यांचं प्रेम खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत असतं, ते आधीपासून आहे का? हे आधीपासून आहे. म्हणजे कसं असतं की ज्या परिवारामध्ये आपण जन्म घेतला तिथं पहिलेपासून हे पशुधन ह्याला फार महत्व. आपण राजधानी बघितली हत्ती घोडे या सर्व पशुधनाला फार महत्व आहे. आणि त्या ह्याच्याने ते आम्हाला एक आवड आहे. आणि त्या आवडीच्या ह्याच्यावर आम्ही वाडा आणि हा वाडा आहे राजवाडा. जेव्हा लोक येतात तर त्यांना थोडस एक विविध हे बघायला मिळतं आणि एक आवड होते. आपलं बी एक विरंगुळा होते. आम्ही कामाचं केवढं बी टेन्शन असलं आणि सकाळी जर आपण या पक्ष्यांपाशी गेलो ना दाणा वगैरे आपण जर दिला तर फार रिलॅक्स होतं. हे तुमचे बदकं प्रसिद्ध आहेत पाणीपुरी खाण्यासाठी. हो, मला त्यांना पाणीपुरी खाताना बघायचं आहे. जी जी बिलकुल आपण बघा. आणि हे आमचे बदकं म्हणजे सकाळी सोडल्यानंतर यांची एक दिनचर्या आहे. हे सकाळी सुटल्यावर पूर्ण आमची महाल एरिया फिरतात. गांधी गेट जातात हे. हो. आणि इकडून कोतवाली चौकापर्यंत जातात. आणि जेवढे हॉटेल्सवाले आहेत काही ना काही यांना टाकत असतात. आणि हे दुकान लाईन मध्ये जे यांचे डबे येतात डब्यामध्ये एक्स्ट्रा भात पोळी आणतात आणि ते बी आणून त्यांना टाकतात. मग त्यामुळं ह्या एरियामध्ये तर ते संपूर्ण प्रसिद्ध आहेत. म्हणजे बस बी क्रॉस होत असली आणि बदकं जात असेल ते थांबावं लागतं तिला. ते गेल्यावर तो क्रॉस करतो. म्हणजे राजांचा एक दरार असल्यामुळे राजांचे जे पक्षी आहेत त्यांना सुद्धा एक वेगळा मान आहे. एक आवड आहे लोकांना. आज कसे पशुप्रेम निर्मिती जी आहे त्यामुळे एक लोकांना त्याची जागरूकता आहे आणि एक चांगलं आहे. बरोबर. मला मला आवडेल त्यांना हे पाणीपुरी खाताना बघायला आणि ते कशा पद्धतीने जातात ते. या 33 साल हो गए. 33 साल जी. और तब से ये तब से बता का रही. हाँ.
आप पाणीपुरी खिलाएंगे उनको? जरूर खिलाता ना। चलो खिलाई बुलाए उनको। नमस्कार, आपण आत्ता आलेलो आहोत नागपूरकर भोसल्यांच्याच एका आगळ्या वेगळ्या मंदिरामध्ये। हे मंदिर रुक्मिणी मंदिर म्हणून महाल परिसरामध्ये प्रसिद्ध आहे। खरं म्हणजे हे आधी राजवाड्याचाच हा भाग होता, महाल परिसर हा सगळा एकच राजवाडा होता, त्यातील हे मंदिर आहे। आणि हे मंदिर लाकडी आणि दगडामधील कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहे। प्रचंड वेगळ्या पद्धतीचं कोरीव काम इथे आपल्याला पाहायला मिळतं। आणि या मंदिरामध्ये आपण नागपूर किंबहुना मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागामध्ये कलेच्या प्रसारासाठी काम करणाऱ्या ललित विकमसी आणि श्वेता भट्टड यांना भेटणार आहोत। आणि त्यांच्याकडून या भागातील कलेचा वारसा जो लुप्त होत चाललेला आहे त्याची ग्रामीण भागामध्ये पुनर्प्रस्थापना करण्यासाठी जी तरुण पिढी कार्यरत आहे त्या तरुण पिढीचे प्रतिनिधी म्हणून मी ललित आणि श्वेतांशी बोलणार आहे। नमस्कार ललित, नमस्कार श्वेता, तुमचं स्वागत आहे देशयात्रामध्ये। तुम्ही ज्या पद्धतीचं काम करता आहात, कला हा जगण्यासाठी अत्यंत आवश्यक असणारा घटक आहे। म्हणजे एक म्हण आहे की जर मला एक रुपया उत्पन्न मिळालं तर मी 50 पैशाची भाकरी घेईल आणि 50 पैशाचं फूल घेईन, की भाकरी माझ्या शरीराचं पोषण करेल तर फूल माझ्या आत्म्याचं पोषण करेल। म्हणजे कला इतकी महत्त्वाची आहे। तर आता आमचा जो सांस्कृतिक वारसा आहे, जो कलेचा वारसा आहे, तो मात्र हरवत चाललेला दिसतो। आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही लोकं जे काम करतायत ग्राम आर्टच्या माध्यमातून, ते खूप मला मोठं वाटतं। श्वेता, याची सगळ्याची प्रेरणा कशी मिळाली, कसे सुरू किया आपने? पढ़ाई करते वक्त या बड़ौदा से मैंने मास्टर्स किया है स्कल्पचर में, तो फाइन आर्ट्स करते वक्त मन में हमेशा एक सवाल रहता था कि क्या कला सिर्फ चार दीवारों के अंदर रहनी चाहिए या उसको और भी ज़्यादा एक बड़ा पब्लिक मिलना चाहिए उसको देखने का, या वो सिर्फ उन्हीं लोगों तक कन्फाइन रहनी चाहिए जो उनको खरीद सकते हैं या उनको समझ सकते हैं। तो ऐसे मन में बहुत सारे विचार चलते वक्त आसपास में भी बहुत सारी चीज़ें घट रही थी सोशली, जो कि एक कलाकार होने के नाते मुझे बहुत लग रहा था कि ये काम में होना चाहिए या इसके बारे में बात करनी चाहिए। तो ऐसे करते करते फिर वो चार दीवारों के बाहर निकल के बाहर आई जहाँ पर वो ज़्यादा लोगों तक रीच कर पाए। तो वो कभी परफॉर्मेंस के थ्रू आई, कभी आर्ट इंस्टॉलेशन के थ्रू आई। और रही गांव की बात, तो गांव से तो हम बचपन से ही जुड़े हुए थे। जिस तरीके से तुमसे गांव मध्य प्रदेश मतलब है ना? हाँ, मध्य प्रदेश में पारट सिंगा नाम का। पारट सिंगा शिवनी मध्य हाँ, हाँ मतलब मध्य प्रदेश और महाराष्ट्र के बॉर्डर पे जो पहला गांव आता है। और मेरे पिताजी की खेती वहाँ पे है, वो खुद भी किसान है। मेरे दादाजी वहाँ पर, उनकी पूरी उम्र गई और बचपन से आना जाना रहने की वजह से बहुत सारे दोस्त हैं मेरे जो कि मेरे साथ ही बड़े हुए, लेकिन उनकी लाइफ एक अलग दिशा में गई और मेरी एक अलग दिशा में। तो हमेशा वो डिफरेंस समझ में आता था और वो डिफरेंस देखते देखते ऐसा लगता था कि क्या होना चाहिए, मतलब वो चीज़ें या वो इन्फॉर्मेशन या उस तरीके की एक सिचुएशन उनके लिए भी बनना चाहिए जिसमें वो अपने लाइफ को खुद लिख सके। तो ऐसे और फिर उसी समय ऐसा हुआ कि बहुत सारे गांव में जाना हुआ आर्ट रेसिडेंसीज के माध्यम से और अलग अलग लोगों से मिलकर फिर ये समझ में आया कि एग्जैक्टली जो मैं सोच रही थी वो काम मुझे किस ढंग से करना है। ललित, तू कसा या सगळ्याच्याकडे आला? तुझ्या वडिलांची जी परंपरा होती कलेची, तीच तू पुढे नेण्याचं ठरवलं? आपण मंदिरात जाऊन बघूया का? फार सुरेख मंदिर आहे, तू त्याबद्दल सांगावं मला असं वाटतं। म्हणजे बेसिकली बाबां आणि माझा मोठा भाऊ सगळेच आर्टिस्ट, आणि लक्षात आलं की त्या फक्त आपण
जसं हिने सांगितलं आपल्याला की त्या चार दिवारांमध्येच नसतं आर्ट, तसंच म्हणजे माझ्या वडिलांची पण ही बाहेरच होती आर्ट. पण हो लक्षात आलं की समाजासोबत सगळे आर्टिस्ट लोक कटत चालले, तर कुठेतरी ते कनेक्शन जवळ यावं. कुठेतरी तर आम्ही म्हणतो प्रत्येक वेळेला की बहुत चेंजेस जे काही जगात घडले, क्रांत्या घडल्या, त्या आर्टिस्ट लोकांमुळे घडल्या वगैरे. पण आज पाहिलं तर तसं काही होतच नव्हतं कुठे. मग काय असं असावं की आपण कुठे करू शकतो आणि कसं करता येईल, तर त्याच्यात मग की आमच्या दोघांच्या मनात आली की संकल्पना की ओके गावातला आपण असं असं करायला पाहिजे, असं असं करायला पाहिजे. आणि मग हळूहळू ते कामं सुरू झाले गावात. आता जी एकूणच आपण कलेची स्थिती बघतो, म्हणजे इथे जर अवतीभोवती जरी नजर टाकली तरी लक्षात येईल, नाही का श्वेता, तर आपला जो कलेचा वारसा आहे तो आपण कसा जपलेला आहे, कशी त्याची दुरावस्था केलेली आहे. इतकं सुंदर मंदिर आहे आणि हे मंदिर हा जो ऐतिहासिक ठेवा आहे याची आपण पैशात मोजदाद नाही करू शकत, पण ते सांभाळण्यामध्ये आपण असमर्थ आहोत असं नाही वाटत तू ना? ही म्हणजे उदाहरणच आपल्या समोर आहेत, डोळ्यासमोर आहेत. आता तुम्ही दोघांनी मिळून जे लँड आर्टचा एक अभिनव प्रयोग भारतामध्ये तुम्ही करत आहात, त्याबद्दल जरा सांगा, लोकांना कळू द्या ती कला नेमकी कशा पद्धतीने विकसित होते आपल्याकडे. ॲक्च्युली लँड आर्ट जैसा इंडिया में कहीं प्रैक्टिस में बहुत ज़्यादा है नहीं, और पढ़ाई में भी वो है नहीं. लेकिन अभी जिस तरीके से हम लोग गाँव में काम करते आ रहे हैं, उसमें ये समझ में आ रहा है कि लोगों से कनेक्ट होकर किसी आर्ट को जन्म देना बहुत ज़रूरी है. और साथ ही साथ वो इस तरीके का होना चाहिए जिसमें से छोटे से लेके बड़े सारे लोगों का इन्वॉल्वमेंट हो. और बेसिकली मतलब गांव में हम लोग एक और बात के बारे में बात कर रहे थे बहुत समय से, कि जैसे फार्मर्स की जो प्रॉब्लम्स है उसके लिए जो हम लोगों को लगता है कि ये सोल्यूशंस है. शेतकऱ्यांच्या आत्महत्या ललित खरं म्हणजे पूर्ण विदर्भाचा महत्त्वाचा विषय आहे, ज्वलंत विषय विदर्भातल्या लोकांसाठी. गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्र शासनाने आपल्या ॲफिडेविटमध्ये न्यायालयात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात सांगितलं की गेल्या वर्षात 1000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. म्हणजे हा खूप मोठा प्रश्न आहे. हा प्रश्न आणि ते सांगत होते की ते शेतकऱ्यांसाठीच्या प्रश्नाला अल्टरनेटिव्ह उत्तर असू शकतात. आणि ही जी लँड आर्ट आमचा प्रोजेक्ट आहे त्याला आम्ही नाव दिलंय ग्रामधारा चित्र उत्सव. तर बा वर्ष 3 महिने ते लोक आपल्या शेती म्हणजे शेती करतील आणि मग शेवटच्या काही दिवसांमध्ये लोक त्याला पाहायला येतील आणि तो एक पूर्ण एक काय म्हणतात चित्र राहील ते, आणि ते चित्र पाहायला लोक येतील आणि त्यांना अल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ संकल्पना अधिक विशद करून सांगा. एक्चुअली ऐसा है कि गांव के जब यंग फार्मर से हम लोगों ने बात करी तो उनका ये बोलना था कि अगर एक आर्ट के थ्रू इन्वॉल्वमेंट कोई चीज़ों में हुआ तो उनका ज़्यादा इंटरेस्ट है उन चीज़ों में. और साथ में अल्टरनेटिव सोर्स ऑफ इनकम चाहिए ही चाहिए, क्योंकि कहीं तो भी वो कट फील करते हैं खुद को सोसाइटी से भी और शहरों से भी. तो उनका ऐसा था कि कनेक्शन होना चाहिए चीज़ों का. और इसी से ये संकल्पना है कि क्यों ना हम लोग लैंड आर्ट करें जिसमें आर्टिस्ट फार्मर्स दुनिया भर के लोग मिलकर कुछ चित्र बनाएं, भूमि चित्र बनाएं. तो सीड्स ही उस तरीके से सो करें कि जब वो उगेंगे और किसी हाइट पे या मचान से हम लोग उसको देखें नीचे तो वो एक पेंटिंग की तरह देखें. और जिसमें अभी जिस एरिया में हम लोग काम कर रहे हैं उसमें ज़्यादातर कपास और सोयाबीन ही उगता है. तो पुराने शेतकरियों से जब बात हुई तो उनका ये बोलना था कि हमारे समय में मिर्ची उगा करती थी ये वो, तो अभी ये कुछ भी नहीं उग सकता है वहाँ पर. ललित मला ते गाणं आठवलं, ते एक हिंदी सिनेमा मध्येच होतं, ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार, ये किस कवी की कल्पना का चमत्कार है. त्यांनी पूर्ण निसर्गाबद्दल सांगितलेलं होतं, तर इथे तुम्ही ठरवून तसं चित्र इंटरक्रॉपिंग हो सकता है या बहुत सारे क्रॉप्स एक साथ एग्जिस्ट कर सकते हैं एक ही फील्ड में, जिसमें से मतलब सोर्स ऑफ इनकम भी जनरेट हो सकता है. जैसे हर कपास बो दिया 6 महीना वेट करो तो हर कुछ महीनों में भी भाजी आ सकती है, तो वो सारे चित्र के थ्रू हम लोग उसमें इनकॉर्पोरेट करेंगे. एक साधारणतः 1.5 वर्षापूर्वी माझं गाव, मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे, तर गावामध्ये मी एक असं शिबिर घेतलं होतं ज्याच्यामध्ये पुढच्या रोजगाराच्या संधीबद्दल आम्ही चर्चा करत होतो. तर मी विद्यार्थ्यांना विचारलं की किती जणांना इंजिनियर व्हायचं आहे, तर जवळपास सगळ्यांनी हात वर केले. किती जणांना IAS IPS व्हायचं आहे, तर बहुतेक जणांनी हात वर केले. आणि जेव्हा विचारलं किती जणांना शेतकरी व्हायचं आहे, तर एकही हात वर केला नव्हता. आणि ती सगळी शेतकऱ्यांची मुलं होती.
आम्ही आता तेच लक्षात आलं. बेसिकली आम्ही एक प्रोजेक्ट केला आय हॅव ड्रीम नावाचा, त्याच्यात आम्ही जगभरातले 22 देशांमध्ये तो प्रोजेक्ट चालू आहे आणि 2017 पर्यंत आम्हाला 60 देशांपर्यंत पोहोचवायचा आहे हा प्रोजेक्ट. तर त्याच्यात असं आहे की त्या त्या देशातला एक आर्टिस्ट तिथल्या एका शेतकऱ्यासोबत हा प्रोजेक्ट करतो, त्याच्यात हे सेमच लँड आर्टच करतो तो आणि त्याच्यात तो आय हॅव अ ड्रीम असं लिहितो त्याच्या भाषेमध्ये, लोकल लँग्वेज मध्ये. आणि म्हणजे इव्हन पाकिस्तान मध्ये पण झाला, बांगलादेश मध्ये होणार आहे, जपान मध्ये झाला, मेडागास्कर मध्ये झाला, इटली मध्ये झाला. आणि इटली मधल्या फार्मरशी बोलताना लक्षात आलं की तिथल्या किंवा जगभरातल्या फार्मरशी बोलताना लक्षात आलं की त्यांचे आणि आमचे प्रॉब्लेम खूप वेगळे नाही आहेत, सारखेच आहे, सारखेच आहेत. निश्चित ललित आणि श्वेता, एक सनातन वाद आहे की कलेसाठी कला की जगण्यासाठी कला की जीवनासाठी कला, तर यातला जो जगण्यासाठी कला जो आहे ती एक बाब तुम्ही वेगळ्या पद्धतीने समाजासाठी करता आहात. आणि ही जी ग्राम आर्टची जी संकल्पना आहे, ही ग्राम आर्टची संकल्पना संपूर्ण म्हणजे आता ती मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रापुरती सीमित आहे, ती संपूर्ण देशभरात जगभरात जावी अशा मी शुभेच्छा देतो तुम्हाला दोघांना. आणि आपण इथेच थांबूया. धन्यवाद इथे आल्याबद्दल. आता आपण आहोत नागपूरच्या विधान भवनासमोर. या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन होतं. खरं बघितलं तर नागपूर करार झाल्यानंतर नागपूरला सुद्धा राजधानीसारखाच दर्जा मिळेल असं म्हटलं गेलं होतं, परंतु ती सगळी आश्वासनं कागदावरच राहिली. मध्य प्रांताची नागपूर ज्यावेळेस राजधानी होती तेव्हा हे जे मुख्यालय होतं विधिमंडळाचं ते आता वर्षभर रिकामच असतं. त्या विधिमंडळाच्या समोर आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, अत्यंत ज्वलंत विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या. दिवसांपूर्वीच महाराष्ट्र शासनाने मुंबई उच्च न्यायालयात जे प्रतिज्ञापत्र सादर केलं त्यात स्पष्टपणे मान्य केलेलं आहे की गेल्या वर्षभरामध्ये 1000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. बघा, 1000 शेतकऱ्यांच्या वर्षभरातल्या आत्महत्या म्हणजे दररोज किमान 3 ते 4 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. परंतु या प्रश्नावर सातत्याने गेल्या 1 दशकाहून अधिक काळ ज्यांनी काम केलेलं आहे असे पत्रकार जयदीप हर्डीकर आता आपल्यासोबत आहेत. आणि मी जयदीप, तुमचं देश यात्रामध्ये मी स्वागत करतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा तुमच्या अभ्यासाचा विषय आहे जयदीप. आणि असं क्लॅरिफाय करेन, तुम्ही डेमोग्राफिकली पाहिलं तर आजही 50 ते 60 कोटी लोक डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली म्हणजे 7.5 कोटी कुटुंब बरोबर जमीनधारक, आणि त्याच्यापेक्षा जवळजवळ दुप्पट हे मजूर शेतमजूर आणि त्याच्यावरती आधारित सबंधपणे मोठी अशी आर्थिक व्यवस्था ही अवलंबून आहे. त्यामुळे देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा अभ्यास जर करायचा असेल तर मला असं वाटलं की तुम्हाला ग्रामीण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केल्याशिवाय याचा अभ्यासच म्हणजे देश करणारच नाही. पण जयदीप, दुर्दैव असं आहे की जी प्रसारमाध्यमं ज्यांनी ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे होती, ज्यांनी मोठ्या प्रमाणात या पद्धतीने ग्रामीण प्रश्नांचा मागोवा घ्यायला पाहिजे होता, ती प्रसारमाध्यमं इथे मागे पडलेली दिसतात. मध्यंतरी एक रिसर्च आला होता, त्यामध्ये दैनिकांमध्ये प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यांचं वर्गीकरण आणि त्याचा आढावा घेतला गेला होता. त्यात स्पष्ट झालं होतं की शेतीशी संबंधित बातम्या फक्त 3% येतात आणि राजकारण आणि मनोरंजन फिल्म आणि नाटक याच्या बातम्या 40-40% होऊन अधिक येतात. म्हणजे आमचं जगणं कशा भोवती माध्यमांचं म्हणजे मीडिया सुद्धा बदलला ना. 20 वर्षामधल्या या सगळ्या आर्थिक प्रवाहामध्ये मीडियाचं कॅरेक्टर, त्याचं स्टाईल आणि कॉन्टेंट हे पूर्णपणे झपाट्याने बदललेलं आहे. आणि मीडियामध्ये सुद्धा आता कॅटेगरीज झाल्या. मेन स्ट्रीम मीडिया आहे, त्याला चॅलेंज देणारा ऑल्टरनेटिव्ह मीडिया आहे, आणि आता मोठ्या प्रमाणात जो काहीसा त्याचा डिस्कनेक्ट जरी असला, सामान्यांपर्यंत तो पोचत जरी नसला,
तरी सिटिझन्ससुद्धा आता वेगवेगळ्या प्रकारे या गोष्टींवरती भाष्य करायला लागले. मला याचा फॉर्म कसं राहील माहिती नाही, पण आय अग्री विथ यू की या प्रश्नावरती, हा आर्थिक प्रश्न आहे, त्याला दुर्दैवाने आपण सोशल इश्यू म्हणतो, पण मला नेहमी असं वाटतं की हा पॉलिटिकल इकॉनॉमीचा विषय आहे. तर किंबहुना तिन्ही प्रश्न आले त्याच्यामध्ये, सोशल पॉलिटिकल आणि इकॉनॉमिकल, सोशल कॉन्सिक्वेन्सेस पण आहे, पण हा आर्थिक प्रश्न मोठा आहे असं मला वाटतं. म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर शहरामध्ये मालाबार हिल मध्ये राहणारा तरुण मुलगा आणि ग्रामीण भागातला यवतमाळचा तरुण मुलगा, याच्यातली जी तफावत आहे ती सबंधपणे वाढते आहे. सध्या याला इंडिया विरुद्ध भारत अशी ती आपण पाहिजे ते कोनोटेशन देऊ शकू, पण देशाचं म्हणजे आता थॉमस पिकेटी त्याच्यावर बोलतोय, त्याच्यावरती राईट लेफ्ट सेंटर सगळ्या प्रकारचे इकॉनॉमिस्ट बोलतात आहेत. तर हा नुसताच आत्महत्यांचा विषय नाही आहे, आत्महत्या करण्यापर्यंतची जी प्रक्रिया आहे ती प्रचंड दुःखद प्रक्रिया. कोणी स्वतःला संपत आहे, अल्टिमेटली आत्महत्या हा आणि व्हायलन्स आहे. जयदीप, आत्महत्या कशा पद्धतीच्या करतात आपल्याला विचार करताना, म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी चिता स्वतःची रचली आणि त्याच्यावर स्वतःला जाळून घेतलं. म्हणजे त्याचे वेगवेगळे डिफायनिंग कॅरेक्टर्स आहेत. मी सतत फिरत असतो, आता नवरा बायको सुद्धा आत्महत्या करायला लागले. अरे रे, दधम नावाच्या एका छोट्याशा गावामध्ये अकोल्यामध्ये 15 वर्षाच्या पोराने आत्महत्या केली दिवाळीच्या काळात. तो त्याला त्याचा डिमांड काय होतं, त्याला काय पाहिजे होता, त्याला दिवाळीच्या वेळेला स्वतःला एक चांगला कपडा घ्यायचा होता. अत्यंत मार्जिनल फॅमिलीचा, ट्रायबल फॅमिलीचा तो मुलगा, आणि त्या मुलाचं ते स्वप्न शाळेमध्ये जातो, त्या शाळा अकोल्याच्या शाळेमध्ये त्याची आणि बाकीच्या त्याच्या विद्यार्थी मित्रांची तो तफावत बघतो, आणि ही तफावत त्याला लक्षात येते ना. 15 वर्षाचं वय हे गावात घरी रोज येतो आणि आपल्या वडिलांना सांगतो की आपली परिस्थिती बदलणार नाही. म्हणजे त्याला हे माहिती आहे की त्याच्या परिस्थितीला तो बदलू शकतो पण बदलणार नाही आहे. मग तो हेल्पलेस होऊन त्या एका स्पेसिफिक ट्रिगर मध्ये स्वतःला संपवतो, आणि याचा आपण अभ्यासही करणार नाही, याला समजूनही घेणार नाही. ही आय ऑलवेज फील की सुईसाईड अल्टिमेटली हा इनवर्ड असलेला व्हायलन्स आहे. He's killing himself, he's becoming violent out of helplessness. आणि मग आपण आपल्या पोरांना शिक्षण देऊ शकत नाही, बायकोला साधी एक साडी घेऊ शकत नाही. काही काही ठिकाणी तर मी बघतोय की घरात दूध पण आपण पाजू शकत नाही. एका म्हणजे ग्रामीण भागातले लोक गाय आणि म्हशी पाळू शकत नाही आहेत विदर्भातले. इथपर्यंत आपली अर्थव्यवस्था ढासळलेली आहे, आणि याला जर बाहेर काढायचं असेल तर प्रचंड मोठ्या लोकांची शक्ती याच्यात लागणार आहे. आता मला असं वाटत नाही की मराठवाडा, विदर्भ, बुंदेलखंड, उत्तर महाराष्ट्र, अख्खा तेलंगणा यावर्षी दुष्काळात आहे. पण हे आपल्याला शहरात आपल्याला बघायलाच मिळते. शहरामध्ये, नागपूरमध्ये, मुंबईमध्ये बसताना दुष्काळ म्हणजे नेमका काय आहे? शहरी भागातले लोक ज्या पद्धतीने पाणी वापरतात, इतर सगळी साधन सामुग्री ते वापरतात नैसर्गिक. लातूरला महिन्यातून एकदा पाणी आज मिळत आहे आणि पुढची 8 महिने कापायची आहे. मी सांगतो काय की समजा तुम्ही 12-13 राज्यांनी ज्यांनी दुष्काळ जाहीर केलेला आहे त्या जाहीर केलेल्या गावांची यादीत जर जोडली तर ती 2 लाख गाव आहेत. देन यू आर क्रिएटिंग अ कंट्री वेअर आय थिंक सोशल इकॉनॉमिक इनइक्वालिटीज विल लीड टू अनरेस्ट ऑफ सम काइंड. नक्षलवाद आता ज्या पद्धतीने विदर्भातून जो सुरू झाला, आधी तो जंगलामध्ये होता आणि आता तो शहरातील झोपडपट्ट्यांमध्ये आणि सगळीकडे पसरायला लागलाय, आणि लोकांमध्ये फ्रस्ट्रेशन जे आहे ते आपल्याला सर्व पातळ्यांवर बघायला मिळतं. नक्षलिझम त्याचा एक म्हणजे त्याचे वेगवेगळे अंग आहेत, अनादर इश्यू त्याला आपण वेगळे टॅकल करतो, पण क्राईम रेट्स वाढणार, पण आणि वेगळ्या प्रकारचा क्राईम रेट. नागपूर तर आता क्राईम कॅपिटल झालेली आहे ना. क्राईम, नेचर ऑफ क्राईम, लहान लहान क्राईम हे वाढायला लागलेलं आहे, आणि ज्यावेळेला ही तफावत दिसते एक स्पेसिफिक तबका प्रचंडपणे पैसा कमावू शकतोय आणि दुसरा तो कमावू शकत नाही तर त्याच्यातनं मग डिप्रेशन येणार, त्या डिप्रेशनमधनं काही लोक आत्महत्या करणार, पण काही लोक त्याला काउंटर पण करतील. बरोबर. माझा कन्सर्न असा आहे की हा इनवर्ड व्हायलन्स आउटवर्ड व्हायला वेळ किती लागणार. म्हणजे मीडियाला सुद्धा ज्या प्रकारे हा प्रश्न त्यांनी दाखवायचा किंवा करायचा, पण मला असं वाटतं एक बीटच नाही आहे.
शेती शेती हा एक हे बीट नाहीये कुठल्याच वर्तमान. माझे जर्नलिझमचे जे मेंटोर आहेत साईना पी साईना, ते नेहमी म्हणतात की ज्या ज्या देशामध्ये 60% लोक ग्रामीण भागात राहतात त्याचं एकही एकही वर्तमानपत्रामध्ये किंवा एकही चॅनलमध्ये बीट असू नये हे काही कोइन्सिडन्स नाही आहे. इट्स अ डेली वी हॅव डिसाइडेड वी विल एक्सक्लूड वी विल नॉट टॉक अबाउट 60% ऑफ द पीपल. 2004 इकॉनॉमिस्टचे द इकॉनॉमिस्टचे एडिटर भारतामध्ये आले होते आणि मुंबईमध्ये ज्येष्ठ पत्रकार प्रितीश नंदी यांनी त्यांची मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी तेव्हा भाकीत केलं होतं की ही जी जागतिकीकरणाची जी सगळी प्रक्रिया आहे या जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात जास्त भरडला जाणारा आहे तो छोटा शेतकरी आणि तो छोटा शेतकरी त्याच्याबरोबर शेतमजूर हे सगळेजणं ग्रामीण भागातून स्थलांतरित होणार आणि ते शहरातील झोपडपट्ट्यांमध्ये कोंबले जाणार असे शब्द होते त्यांचे. आज म्हणजे अवघ्या 10-15 वर्षांमध्ये हे त्यांचं जे भाकीत होतं ते आपल्याला खरं झालेलं दिसतं. आज सगळे शहरं बघा, नागपूर असेल किंवा मुंबई असेल किंवा पुणे असेल, या शहरांच्या अवतीभोवतीच्या सगळ्या झोपडपट्ट्या या ग्रामीण भागातल्या गरिबांनी भरलेल्या आहेत. 1991 ते 2011 दोन सेन्ससचा जर अभ्यास केला तर साधारणतः 1.5 ते 2 कोटी कुटुंबांनी शेती सोडली. खरं म्हणजे शेती सोडून बाहेर येणं इटसेल्फ इट मे नॉट बी बॅड. बरोबर. जर ते ट्रान्सफॉर्म, पण ते जातात कुठे आहेत, कुठल्या दुसऱ्या सेक्टरमध्ये जातात आहेत, तर ते दुसरा सेक्टर तयार नसल्यामुळे ते शेतमजूर होतात आहेत. आणि दुसरा मेजर शिफ्ट काय आहे तर नुसतेच मोठ्या शहरांमध्ये मुंबईसारख्या शहरांमध्ये लोंढे वाढत नाही आहेत, तर छोटी छोटी गावं ज्याला आपण विलेज इकॉनॉमीज होत्या, म्हणजे नागपूरचं उदाहरण झालं तर सावनेर काटोर बुटीबोरी, ही गावं आता छोटी छोटी शहरं बनली, ती नवीन इकॉनॉमी झालेली आहे. बरोबर. तिथे लोक काय करतात आहे कोणाला माहिती नाही, तिथे नोकऱ्या नाहीत, हाताला काम नाही. लोक आता तर मी असं बघतोय की आता रिव्हर्स मायग्रेशन पण सुरू झालं, पूर्ण गावातनं पुण्याला जातात मुंबईला जातात, राब राब राबतात, काम तिथे सस्टेनेबल नसतात तर बरेच लोकांना परत पण द्यावं लागतं. आणि परत आल्यानंतर ते मग अग्रेसिव्हली काहीतरी मिसडिमिनर करतात, काहीतरी अग्रेसिव्हली शेती करायचा प्रयत्न करतात आणि कर्ज वाढवून बसतात. अलीकडच्या जेवढ्या सुईसाईड्स आहेत त्याच्यामध्ये ही उदाहरणं आपल्याला दिसतात आहेत. हे नवीन ट्रेंड्स आहेत, हे ट्रेंड्स काहीतरी इंडिकेट करतात. जेव्हा आपण जगभरातील शेतकऱ्यांच्या समस्या बघतो तेव्हा एक गोष्ट लक्षात येतं की सगळ्या शेतकऱ्यांच्या समस्या सारख्या आहेत. म्हणजे न्यूझीलंडमध्ये सुद्धा शेतकरी आत्महत्या करतात, त्याला कारण सुद्धा हेच आहे. मागच्या वर्षी युनायटेड नेशन्सनी गेलं पूर्ण वर्ष हे फॅमिली फार्म्सचं वर्ष म्हणून सेलिब्रेट केलं. त्याचं कारण हे होतं की युनायटेड नेशन्सचे वेगवेगळे अभ्यास हे दर्शवतात की फॅमिली फार्म्स ऑल ओव्हर द वर्ल्ड आर इन क्रायसिस. आफ्रिकेत तो क्रायसिसमध्ये आहे. मी अमेरिकेत पाहिला 2009 फॅमिली फार्म्स आर फोल्डिंग, एव्हरी वीक देर आर 4 to 5 फॅमिली फार्म्स विच आर गिव्हिंग वे टू न्यू कॉर्पोरेट स्ट्रक्चर्स. लॅटिन अमेरिकेमध्ये तो संकटात आहे, एंटायर साऊथ ईस्ट एशियामध्ये संकटात आहे. आता मी जपानला जाऊन आलो, जपानचे फॅमिली फार्म्स पण संकटात आहेत. बहुतांश शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या कारणांचा जेव्हा अहवाल येतो आणि त्या संदर्भात शासन जे ज्या जी कारणं सांगतं ते बघितले तर म्हणजे हास्यास्पद वाटतं आणि संतापसुद्धा येतो की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची कारणं म्हणताना त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं असं शासन म्हणतं, ते दारू प्यालेले होते असं शासन म्हणतं, त्यांच्या कुटुंबामध्ये बेवनाव होता असं शासन म्हणतं. पण शासन या सगळ्याचं कारण काय आहे तर तिथलं अर्थकारण बिघडलेलं आहे आणि शेतकरी त्यामुळे अस्वस्थ झालेला आहे हे कधीच लक्षात घेताना दिसत नाही. तू काय म्हणशील? मला म्हणजे मी काही म्हणण्याच्या ऐवजी मी हे सगळे प्रश्न ज्यांच्याबद्दलचे आहे त्यांना विचारत असतो. आता एक अकोल्यामध्ये एका गावामध्ये पारडी नावाचं गाव आहे अकोल्यामध्ये पातूर तालुक्यामध्ये, तिथे एका तरुण नवरा बायकोंनी शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यासाठी ते विष प्याले. अँड त्यांचा लव्ह मॅरेज होतं, दलित फॅमिली लव्ह मॅरेज विथ 3 kids. मी त्यांना भेटायला गेलो तर त्यांच्याकडे डिप्रेशन दिसलं मला. त्यांना विचारलं खोदून खोदून की व्हॉट वॉज द रिझन, वाय डीड यू टेक दॅट एक्स्ट्रीम स्टेप, तुम्हाला 3 लहान मुलं आहे. द वाईफ ती मुलगी तिने मला अँसर दिलं की दिवाळीच्या वेळेला माझ्या लहान मुलांसाठी फटाक्याला पैसे नाही आणि मला तिला खूप फटाके द्यायचे नव्हते. तर 100 रुपयाचे फटाके म्हणजे 5-6 वर्षाचा जो संताप आहे, कॉन्स्टंट इकॉनॉमिक डिप्रेशन, तेच दुधासाठी याला पैसे मागायचे, त्याच्यासाठी सासऱ्यावरती अवलंबून, त्याच्यासाठी आणि नवऱ्याला ऑटो होता त्याचा ऑटो चालला नाही, 2 एकराच्या शेतीत काही पिकत नाही, येऊन जाऊन माझं सोनंही गहाण सगळं गहाण, तो सगळा राग संताप एका ट्रिगरनी व्यक्त झाला.
पण त्याचं रिझन काय होतं, त्याचं रूट होता इकॉनॉमी. 100 रुपये म्हणजे त्यांना तुम्ही हे म्हणणार का की घरगुती कलहामधनं त्यांनी एकमेकांना संपवण्याचा प्रयत्न केला? शीला राठोड अँड हर हजबंड मोहन राठोड इन देवनाला यवतमाल, दे कमिटेड सुसाइड. बरोबर. ते आपली स्टोरी सांगायला नाही आहेत, पण द स्टोरी इज देअर स्टोरी इज बिंग टोल्ड बाय दिस कपल. मल्टिपल लोन्स, लिक्विडिटी नाही आहे. बरोबर. या लिक्विडिटी नसलेल्या परिस्थितीमध्ये मग डेट ट्रॅप आहे. 6-6 मायक्रो फायनान्स कंपन्यांकडनं लोन काढणं सुरू आहे. घरं मॉर्टगेज करणं सुरू आहे. असलेलं सोनं गहाण करणं सुरू आहे. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा पुढले 6-7 महिने कसे काढायचे हाताला काम नाही. त्याच्यामुळे पॉलिसी फ्रंटमध्ये आज हे करावं लागेल की पुढले 7 महिने ग्रामीण अर्थव्यवस्था, ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण कर्नाटकमध्ये, ग्रामीण तेलंगणामध्ये कुठल्या प्रकारची कामं निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून घरचा खर्च चालेल इतपत तरी पैसे असले पाहिजे. आता ते कसं तयार करायचं, ते पॉलिसी फ्रेमवर्क, त्याच्यासाठी डिबेट लागणार आहे निश्चितच. आपण लोकांकडे पैसे नाही. आपण सगळ्यांनी त्याची वाट बघितली पाहिजे, कारण आता हा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे की याला सुजय पाटील म्हणून एक सायकॅट्रिस्ट होते, आहेत म्हणजे अकोल्यामध्ये, त्यांनी याचा प्रचंड अभ्यास केला. ते स्वतः शेतकरी कुटुंबातून झाले आणि मग सायकॅट्री, इंडियन असोसिएशन ऑफ सायकॅट्रीनी याचा अभ्यास केला आणि त्यांनी हा निष्कर्ष काढला की क्लिनिकल डिप्रेशन स्वीप्स द कंट्री साईड अँड विच इज रूटेड इन द इकॉनॉमिक डिप्रेशन. ग्रामीण अर्थकारण जेव्हा आम्ही दुरुस्त करू, तिथे असलेल्या सर्वसामान्य माणसाला जेव्हा जगण्याचा आधार मिळेल. गांधीवादामध्ये ज्याचा सातत्याने उदो केला गेला की तुमच्या आर्थिक सगळ्या अर्थव्यवस्थेचा कणा शेती आहे आणि जोपर्यंत तुमच्या विकासाचा केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस होत नाही तोपर्यंत विकास खऱ्या अर्थाने होणार नाही. तर गांधीजींच्या नावाचा उदो करणाऱ्या आपल्या राज्यकर्त्यांना या सगळ्याचं भान येवो, एवढीच अपेक्षा जयदीप आपण या निमित्ताने करू शकतो. आणि आपण ही पण अपेक्षा केली पाहिजे की सम ऑफ अस शुड कंटिन्यू टू टेल दिस स्टोरी. नक्की, इवन इफ इट गेट्स पब्लिश्ड. ही आपली जबाबदारी आहे, ही आपली जबाबदारी आहे निश्चित. जयदीप धन्यवाद. थँक्यू. देशयात्रामध्ये तू आलास आणि या सगळ्या शेती समस्येसंदर्भात तुझी मतं इथे व्यक्त केली. विधान भवनाच्या साक्षीने आपण बोललेलो आहोत. नक्कीच आता याचा काहीतरी आपल्या राज्यकर्त्यांवर परिणाम व्हावा अशी एक अपेक्षा आपण करूया. थँक्यू.